तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा भाऊ आकाश बेद्रे आणि आपल्याच यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय। तर भावांनो, आज आपण घेऊन आलेलो आहोत कोजागिरी पौर्णिमेची डिझाइन। तर त्याच्यामध्ये शुभेच्छा देणारा बॅनर कसं तयार करायचं तर त्याच्या संबंधीची माहिती देतोय। तर येणाऱ्या 21 तारखेला कोजागिरी पौर्णिमा आहे, तर त्यानिमित्त बॅनर कसं तयार करायचं काय नाही तर त्याच्याबद्दलची पूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे। तर तुम्हाला एकच काम करायचं ते म्हणजे व्हिडिओ कुठंच थोडंसं सुद्धा स्किप न करता पूर्ण बघायचा आहे, कारण जो काही मटेरियलचा पासवर्ड असेल तो व्हिडिओमध्येच आहे आणि सोबतच मी जे काही माहिती सांगतोय तर ही सर्व माहिती तुम्हाला ऐकून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला तुमची डिझाइन तयार करायला सुरुवात करायची आहे। तर मित्रांनो, जो काही पासवर्ड असेल तो व्हिडिओमध्ये 2 भागामध्ये देण्यात आलेला आहे, तर दोन्ही भाग तुम्हाला चेक करायचे आहेत। आणि सोबतच जर काही अडचण असेल किंवा जर कोणती माहिती तुम्हाला समजली नाही आणि इतर कोणते प्रॉब्लेम असतील जे की एडिटिंगच्या संबंधित असतील तर त्या सर्वांची माहिती जर तुम्हाला मला द्यायची असेल आणि काही प्रश्न असतील तुमचे ते विचारायचे असतील तर तुम्ही सरळ इंस्टाग्रामवर येऊ शकता आणि या ठिकाणी आल्याच्यानंतर मला मेसेज वगैरे करू शकता। तर आपलं जे काही नाव असेल चॅनलचं तर तेच नाव इंस्टाग्रामचं सुद्धा आहे आणि जी काही लिंक असेल ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मला मेसेज वगैरे करू शकता। तर बिंदास मेसेज करा, 24/7 तुमचा भाऊ तुमच्यासाठी अवेलेबल असेल। तर मग मित्रांनो, आज जे काही मी तुम्हाला PNGs वगैरे देणार आहे तर ह्या PNGs तुम्ही दोन्ही ॲप्लिकेशनमध्ये वापरू शकता, म्हणजे पिक्सलॅब आणि पिक्सआर्टमध्ये। तर सोपं जातं म्हणून मी काय करतो, पिक्सलॅबचं ॲप्लिकेशन ओपन करतो आणि याच्यामध्येच तुम्हाला डिझाईन कशी तयार करायची त्याच्याबद्दलची पूर्ण माहिती या ठिकाणी देणार आहे। तर सर्वात आधी काय करायचं, हे जे काही न्यू टेक्स्ट असेल तर न्यू टेक्स्ट या ठिकाणी काय करायचं, आपल्याला डिलीट करून टाकायचं आणि हे डिलीट झाल्याच्या नंतर डबल चौकोनच्या ऑप्शनवर क्लिक करायचं, कलर्स नावाच्या ऑप्शनवर जायचे आणि या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, कोणता एक कलर या ठिकाणी सिलेक्ट करायचा। तर उदाहरणार्थ आपण काय करूयात, काळा रंग या ठिकाणी घेऊयात। तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही काळा, हिरवा, पांढरा, पिवळा, निळा, अजून बरेच कलर असतात तर ते सर्व कलर या ठिकाणी काय करू शकता, सेट करू शकता। आणि ह्या कलरचं तितकं काही महत्त्व नाही, कारण याच्यावर आपण एक आपलं बॅकग्राऊंड टाकणार आहोत, त्याच्यामुळे इथून काय करायचं, क्लिक करायचं। आणि आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, तर मी ते तुम्हाला सांगतोय, आता काळजीपूर्वक ऐका। तर मित्रांनो, आजची जी काही आपली डिझाइन असेल तर ही डिझाइन आपण चौकोनामध्ये नाही तयार करणार आहोत, म्हणजे जे आपण रेग्युलरमध्ये वापरतो तर ते कॅनव्हास आपल्याला आज नाही वापरायचे, तर कॅनव्हासमध्ये थोडेसे चेंजेस करायचे। तर काळजीपूर्वक ऐका जे सांगतोय तेच। आणि मी जे काही बॅकग्राऊंड वगैरे सगळ्या PNGs सेट केले असतील तर ते ह्याच साईजवर सेट केलेले आहेत। जर तुम्ही ही साईज टाकली नाही तर तुम्हाला परेशानी होऊ शकते डिझाइन तयार करण्यासाठी, तर त्याच्यामुळे काळजीपूर्वक बघा आणि मी जसं चेंजेस सांगतो तशा पद्धतीने चेंजेस करायचे। तर सर्वात आधी काय करायचं, 3 डॉटवर क्लिक करायचे, त्याच्यानंतर इथे एक तुम्हाला इमेज साईज नावाचं ऑप्शन असेल तर या इमेज साईज नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचे आणि त्याच्यानंतर जी काही विड्थ असेल तर ही विड्थ तुम्हाला या ठिकाणी 1280 कट करायचे आणि या ठिकाणी तुम्हाला टाकायचे 1150। तर हा झाला पहिला चेंज। त्याच्यानंतर इकडे जे हाईटमध्ये 1200 असेल तर हे 1200 या ठिकाणी कट करायचे आणि या ठिकाणी तो टाकायचं तुम्हाला 1220। तर काहीच अशा पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी रेशोज टाकायचेत आणि नंतर जे काही ओकेचं ऑप्शन असेल तर याच्यावर तुम्हाला काय करायचं, क्लिक करायचे। तर हे काहीच अशा पद्धतीचा इंटरफेस येईल। सर्वात आधी बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येते, तर हे बंद करण्यासाठी काय करायचं, तुम्हाला बीचमधल्या ऑप्शनवर क्लिक करायचे आणि परत एक वेळेस काय करायचं, ॲप्लिकेशन तुम्हाला ओपन करायचं आहे। जर कोणाला येत नसेल तर काय करायचं, परत एक वेळेस कट करायचं आणि परत एक वेळेसला जे काही रेशो सांगितलं होतं तर हा रेशो तुम्हाला काय करायचा या ठिकाणी टाकायचा आहे। जर कोणाच्या लक्षात राहत नसेल तर काय करा, इथलची एक स्क्रीनशॉट कॅप्चर करून घ्या। तर तुम्हाला जे स्क्रीनवर दिसत असेल हेच तुम्हाला काय करायचे, हाईट आणि विड्थ या ठिकाणी टाकून घ्यायचे। तर एवढं काम करून घ्या आणि त्याच्यानंतर मग काय करायचं, प्लस आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरीवर जायचं आणि मग आता या ठिकाणी मी काय करतो, फोल्डर घेऊन येतो। तोपर्यंत जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बाजूला घंटीचा आयकॉन असेल तर त्याच्यावर सुद्धा क्लिक करू शकता। आणि खरंच तुम्हाला जर आतोनातमध्ये व्हिडिओ आवडला असेल किंवा जर व्हिडिओमध्ये काही प्रॉब्लेम वाटले असेल तर कमेंट बॉक्स आपल्यासाठीच दिलेला असतो, तर कमेंटमध्ये नेऊन नक्की सांगू शकता की काय चुकलं किंवा काय तुम्हाला चांगलं वाटलं, ते सगळं तुम्ही त्या ठिकाणी भडास काढू शकता। तर हा झालं। त्याच्यानंतर आता आपलं फोल्डर जे काही असेल तर फोल्डर या ठिकाणी भेटलेला आहे आणि मेन मुद्दा म्हणजे कसा आहे, जे काही आपण कोजागिरीचं बॅनर तयार केलं आहे तर हे शॉर्ट बट स्वीट आहे, म्हणजे याच्यामध्ये मी जास्त PNGs वापरलेल्या नाही आहेत आणि जसं म्हणजे काला होतं ना जास्त PNGs वापरल्याच्या नंतर, तर तशा पद्धतीचं काही तिकडं शाळा नाही आहे यावेळेसला, तर एकदम शॉर्टमध्ये मी तयार केलेलं आहे। तर सगळ्यात आधी तुम्हाला नेहमीप्रमाणे काय करायचं, आपलं जे काही बॅकग्राऊंड असेल ते बॅकग्राऊंड या ठिकाणी ॲड करायचे आणि त्याच्यानंतर काय करायचं, षटकोनाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं, रिलेटिव्ह साईज इथं येऊन तुम्हाला काय करायचं, दोन्ही 100%। त्याच्यानंतर इथं राईट क्लिक, त्याच्यानंतर लेअरच्या ऑप्शनवर जाऊन ही PNG काय करायचं, या ठिकाणी लॉक करायचे। तर मित्रांनो, सगळ्यात मेन महत्त्वाचा भाग म्हणजे मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, तर जो काही रेशो असेल तर त्या रेशोवर सगळा खेळ आहे। बाकीची डिझाईन तुम्ही 2 मिनिटामध्ये 2 मिनिटं लागणार नाहीत, 1-1.5 मिनिटामध्येच तयार करू शकता। तर परत एकदा म्हणतोय, जर तुम्ही रेशोचा भाग बरोबर बघितला नसेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये काहीच करू शकत नाही, तर त्याच्यामुळे परत एक वेळ सांगतोय, रेशो नक्की ध्यानात ठेवा कसा होता काय नाही ते। तर मग झालं हे झाल्याच्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करा, फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर जायचं
आणि मग आता या ठिकाणी काय करायचं, सर्वात आधी तुम्ही ही पेन घेऊ शकता कोजागिरी पौर्णिमा, आणि त्याच्यानंतर खाली मेसेज आहे तो म्हणजे सर्वांना निमित्त हार्दिक शुभेच्छावाला. तर हा या ठिकाणी घ्यायचा आहे, इथं जायचं आहे लेअरचं ऑप्शन आणि ही पेन या ठिकाणी काय करायचं आहे, लॉक करायचं आहे. तर ही पेन जी लॉक झाली त्याच्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करा, फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करा आणि मग आता या ठिकाणी काय करायचं आहे, मॉडेल घ्यायचं आहे. तर यावेळेसला जी काही नेमप्लेट असेल तर ती नेमप्लेट आपण अलग स्टाईलमध्ये वापरणार आहोत. तर कशी वापरायची काय नाही ती माहिती देतोय. तर सगळ्यात आधी आपण काय केलं, आपला जो काही मॉडेल असेल तर मॉडेल या ठिकाणी घेतलेला आहे, लेअरवर जाऊन हे काय करायची, पेन जी लॉक मारायची आहे. त्याच्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करा, फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करा आणि खालच्या भागामध्ये तुम्हाला एक अशा पद्धतीची पट्टी दिसत असेल, म्हणजे जो काही खालचा भाग असेल आपल्या बॅनरचा तर म्हणजे बॉटम साईड, तर त्याच्यामध्ये कसं आहे काळा रंग जास्त आहे, त्याच्यामुळे म्हणलं आपण थोडुशा व्हाईट शेडमधली काय करूयात यावेळेसला नेमप्लेट वापरूयात. तर ही नेमप्लेट काय करायचं तुम्हाला इथं ॲड करायचे. नेमप्लेट ॲड झाल्याच्यानंतर इकडे जे टिंब दिसत असतील का नाही 8 टिंब, तर ह्या 8 टिंबावर काय करायचं तुम्हाला क्लिक करायचं. हो ना बाबा, 8 टिंबावर क्लिक करायचं, असं पकडून धरायचं आणि काय करायचं इथं खाली घेऊन यायचं 2 अशा पद्धतीने. आणि नंतर काय करायचं, लेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि इथून काय करायचं, ही पेनजीसुद्धा लॉक मारायची. तर ही पेनजी लॉक झाली. मग त्याच्यानंतर काय करायचं, परत एक वेळेस प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं, त्याच्यानंतर फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि मग आता या ठिकाणी काय मी टेक्स्ट पेनजी घेतलेली आहे. तर टेक्स्ट तुम्हाला देणार आहे, तर तुम्ही टेक्स्ट बघू शकता. व्हिडिओसाठी तयार राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण पटकन व्हिडिओ पडला की लगेच नोटिफिकेशन जर पाहिजे असेल आणि लवकरात लवकर व्हिडिओ बघून जर मटेरियल घ्यायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. जर तुम्ही केलं नसेल तर तुम्ही या ठिकाणी करू शकता. मग हे टेक्स्ट झाला, इथं या ही पेनजीसुद्धा काय करायचं, लॉक करायचे. आणि मग आता सगळ्यात शेवटी जो काही मॅसेज असेल किंवा शुभेच्छा देणारं एक हे असतं पेन जी असते, तर ती पेन जी इथं तुम्हाला घ्यायची आहे आणि ही पेन जी आपल्याला काय करायचं, लेफ्ट साईड कॉर्नरला या ठिकाणी सेट करायचे. तर सेम प्रोसेस, रिलेटिव्ह पोझिशन किंवा रिलेटिव्ह साईज 100% करायची. इथं यायचं, ही पेन जी या ठिकाणी लागलेली आहे, त्याच्यानंतर लेअरच्या ऑप्शनवर जायचं आणि इथून ही पेन जी सुद्धा काय करायचं, लॉक करायचे. तर भावना आपली जी काही डिझाईन असेल आजची, तर ती डिझाईन पूर्णपणे या ठिकाणी तयार व्हायला आलेली आहे. फक्त एक राहिलेलं आहे, ते म्हणजे आपल्या सर्वांचं आवडीचं काम. आपला जो काही लोगो असेल तर हा लोगो काय करायचा, आपल्याला या ठिकाणी सुद्धा प्लेस करायचा आहे. तर लोगो प्लेस करण्यासाठी मी या ठिकाणी लोगोची पिन जी आता सिलेक्ट केलेली आहे, रिलेटिव्ह साईज 100% इथं यायचं. ही पिन या ठिकाणी राईट क्लिक करून सेट करायचं आहे. त्याच्यानंतर लेअरच्या ऑप्शनवर जाऊन ही पिन जी सुद्धा या ठिकाणून काय करायचं, आपल्याला लॉक करून टाकायचे आणि पिन जी या ठिकाणी सेट होऊन जाईल. तर मित्रांनो, जर तुम्हाला अशा पद्धतीचे लोगोज तयार करता येत नसतील आणि तुम्हाला जर माहिती नसेल किंवा लोगो कशा पद्धतीनं तयार करायचे काय नाही ते, तर बिंदासपणे काळजी करू नका. तुमच्यासाठी तुमच्या भावाने एक स्पेशल व्हिडिओ टाकला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 1-2 प्रकारचे नाही तर 10 ते 12 प्रकारचे लोगोज कसे तयार करायचे तर त्या सर्वांची माहिती दिलेली होती. आणि जर तसं तुम्हाला वर थंबनेल दिसतंय तर हा वाला व्हिडिओ आहे, तर ह्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि व्हिडिओच्या सेक्शनमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ मिळून जाईल. तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला हा व्हिडिओ चेक करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जो काही लोगो असेल तो लोगो बनवते वेळेस कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर मग भावना, आजची जी काही डिझाईन असेल तर ती ह्या डिझाईन आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. मग आता ही सेव्ह करण्यासाठी काय करायचं, आपल्याला सर्वात आधी जे काही नेट असेल तर नेट या ठिकाणी बंद करायचं आहे. त्याच्यानंतर 3 डॉटचं एक ऑप्शन असेल, इथं क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर एक्सपोर्ट इमेज नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथलं जे काही फॉर्मॅट असेल तो JPG नो ट्रान्सपरन्सीवर तुम्हाला सेट करायचा आहे. जर होत नसेल तर अशा पद्धतीनं करू शकता. आणि खालचे जे काही डायमेन्शन असतील तर हे कस्टममधून तुम्हाला काय करायचे, अल्ट्रावर सेट करायचे. आणि त्याच्यानंतर सेव्ह टू गॅलरी नावाचं एक ऑप्शन असेल तर ह्या ऑप्शनवर तुम्हाला काय करायचे, क्लिक करायचे. तर थोडे 4 ते 5 सेकंदासाठी या ठिकाणी वेटिंग होईल. आणि फाईल जर तुमची मोठी असेल किंवा तुम्ही जर कमी रॅमचा मोबाईल वापरत असाल तर थोडासा टाईमसुद्धा या ठिकाणी काय होतो, लागू शकतो. तर मित्रांनो, आपले डिझाईन या ठिकाणी सेव्ह झालेले आहे. तर मग भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ जर तुम्हाला पुढे चलून सुद्धा पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.